प्रस्तुत करता है राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे। गोळीबाराचा सीसीटीव्ही बाहेर कसं आला, ठाकरेंचा सवाल। गायकवाडांनी शिंदेंवर केल्या आरोपांची चौकशी होणार का? गायकवाड गोळीबार प्रकरणावरून ठाकरेंचा सरकारवर निशाणा। मुख्यमंत्री गँग लीडरच्या भूमिकेत महाराष्ट्रामध्ये गँग वॉर सुरू, आदित्य ठाकरेंची टीका। गणपत गायकवाड यांनी केल्या आरोपांची तपास यंत्रणेनं दखल घ्यावी, गोळीबार प्रकरणावरून संजय राऊतांची मागणी। उल्हासनगर पोलीस स्टेशनमधील आणखी एक सीसीटीव्ही समोर गोळीबाराआधी वाद झाल्याचा व्हिडिओ समोर, शिवसेनेचे कार्यकर्ते आणि गायकवाड यांच्यात वाद। गोळीबार प्रकरणी गणपत गायकवाड यांच्यासह सात जणांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा, द्वारलीतील जमीन मालकाला जातीवाचक शब्द वापरल्यानं गुन्हा। गद्दारांच्या नाकावर टिचून शिवसेनेचा मुख्यमंत्री करणारच, उद्धव ठाकरेंचा भाजपसह शिंदे गटाला इशारा। सिंधुदुर्गात जिंकण्यासाठी मोदींना शिवराय आठवले, महाराष्ट्राला लुटणारे शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करून केले उद्धव ठाकरेंचा मोदींवर निशाणा। मी उमेदवार आहे अजित पवार, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे। बारामती मतदारसंघात माझी शेवटची निवडणूक असं म्हणून कोणी तुम्हाला भावनिक करतील, पण मी सांगेन तोच खासदार निवडून द्या, अजित पवारांची शरद पवारांवर बोचरी टीका। 16 नोव्हेंबरला मंत्रिपदाचा राजीनामा दिला, मंत्री छगन भुजबळ यांचा गौप्यस्फोट। भुजबळांनी राजीनामा दिला तरी काही देणं घेणं नाही, सरांगे पाटलांची भुजबळांवर टीका। मराठा आरक्षणाबाबत सरकार अपयशी ठरलंय, सर्व समाजाला आरक्षणावरून खेळवलं जात आहे, आरक्षणावरून जयंत पाटलांची सरकारवर टीका। लोकसभा निवडणुकांसाठी भाजपचं विशेष अभियान, 4 ते 11 फेब्रुवारी दरम्यान भाजपचं घर चलो अभियान, दररोज 18 तास काम करा, बावनकुळेंचे आदेश। भाजपमध्ये येण्यासाठी दबाव टाकला जातोय, अरविंद केजरीवाल यांचा मोठा दावा, भाजप आपच्या आमदारांना गळाला लावतायत, केजरीवालांचा आरोप। ज्ञानवापी वादावर उद्या सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार, एएसआय कडून सर्वे करण्याच्या मागणीवर कोर्टात सुनावणी। जम्मू काश्मीरमध्ये पसरली बर्फाची चादर, काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी, बर्फवृष्टीमुळे अनेक उड्डाणं रद्द। टॉप हेडलाइन्स से प्रस्तुत करता आहे राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे। लोकांनी माझ्या सकट नेत्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नये, निवडणुकांमुळे धर्म जातीची लढाई सुरू आणि हक्काची लढाई मागे राहिली आहे, बच्चू कडूंचा जनतेला सल्ला। राम जन्मभूमीमध्ये कीर्तनाचा मान पुण्याला, सुप्रसिद्ध कीर्तनकार पंकज गावडेंना न्यासाकडून निमंत्रण, कीर्तनकार गावडेंना पत्र पाठवून निमंत्रण। डॉक्टर रवींद्र शोभणेंची विद्रोही साहित्य संमेलनाला भेट, अचानक भेट दिल्यानं विद्रोही साहित्यिकांचा विरोध, डॉक्टर रवींद्र शोभणे यांचा संमेलनातून काढता पाय। जळगावात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात 97 साहित्यिकांचं स्वभाव चित्र प्रदर्शन ठरलं लक्षवेधी, साहित्यिकांसह विद्यार्थ्यांची प्रदर्शनाला गर्दी। पंढरपुरात दिव्यांगांना कृत्रिम अवयव वाटप, आमदार समाधान आवताडे यांच्याकडून सामाजिक उपक्रमाचं आयोजन। पैठण शहरात पाणी पुरवठा बंद असल्यानं नागरिकांची तारांबळ, मुख्याधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचा संताप। नागपुरात भाजप कार्यकर्ते आक्रमक, कार्यकर्ते उद्या जिल्हा परिषदेबाहेर करणार आंदोलन, काँग्रेस कार्यकर्त्यांनी पंतप्रधानांच्या फोटोला काळं फासल्याचा करणार निषेध। खामगाव पंढरपूर पालखी मार्गावर अपघातात 10 जण ठार, संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलीस स्टेशन बाहेर स्थानिकांचा ठिय्या। लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा।